Hello student, so our chapter is basic principles of organic chemistry. Previous lecture we are discussed the organic compound म्हणजे classification of organic compound. So त्यात बघितलं होतं organic compound, acyclic compound, cyclic compound. Cyclic compound are further classified into two types, homocyclic and heterocyclic. Then homocyclic compound are further classified into alicyclic and aromatic. Then heterocyclic compound, heterocyclic aromatic and heterocyclic non-aromatic, and aromatic compound are further classified into two types, benzenoid and non-benzenoid. So previous lecture we discussed what is meant by organic compound. Those compound which present of CH bond, carbon and hydrogen bond, that type of compound is called as organic compound. So ज्या compound मध्ये कार्बन आणि हायड्रोजन बॉन्ड असतो त्या कंपाऊंडला काय म्हणतात ऑर्गॅनिक कंपाऊंड. नेक्स्ट बघितलं होतं आपण असायक्लिक, त्यालाच आपण ओपन चेन कंपाऊंड म्हणतो. असायक्लिक म्हणजे जे कंपाऊंड सायकलमध्ये नसतात आणि ओपन चेन असतं. म्हणजे सपोज इथं कार्बन आहे, ह्या कार्बनची ओपन चेन असते, दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज असायक्लिक कंपाऊंड. त्याचं एक्झाम्पल बघितलं होतं आपण मिथेन, इथेन, प्रोपेन अप टू डिकेनपर्यंत. नेक्स्ट बघितलं होतं सायक्लिक कंपाऊंड. Those compound which presence of cycle but carbon atom कसे जॉईन झाले इन केस ऑफ सायकल. म्हणजे सपोज हा कार्बन हा कार्बन हा कार्बन हे कशात जॉईन झाले सायकलमध्ये. सो दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ सायक्लिक कंपाऊंड ऑर क्लोज कंपाऊंड. त्याला और नाव आहे क्लोज कंपाऊंड. सायक्लिक कंपाऊंडमध्ये आपण एक्झाम्पल बघितलं होतं सायक्लोब्युटेन, सायक्लोपेंटेन, सायक्लोहेक्झेन. हे एक्झाम्पल बघितले होते आपण सायक्लिक कंपाऊंड. नेक्स्ट बघितलं होतं आपण होमोसायक्लिक कंपाऊंड. होमोसायक्लिक कंपाऊंड कशाला म्हणतात? होमो म्हणजे सेम. ज्या कंपाऊंडमध्ये कार्बन कार्बनची बॉन्डिंग सेम झालेली असते त्याला होमोसायक्लिक. म्हणजे फक्त कार्बन ॲटम प्रेझेंट असतात किंवा सेम ग्रुप प्रेझेंट असतात त्याला काय म्हणतो होमोसायक्लिक. सायक्लिक आणि होमोसायक्लिकचे एक्झाम्पल आपण सेम बघितले होते सायक्लोब्युटेन, सायक्लोपेंटेन, सायक्लोहेक्झेन. नेक्स्ट बघितलं होतं हेटेरोसायक्लिक. हेटेरो म्हणजे डिफरंट. ज्या कंपाऊंडमध्ये हेटेरोसायक्लिक किंवा वेगवेगळे ॲटम असतात. वी नो हेटेरो ॲटम सल्फर, ऑक्सिजन अँड नायट्रोजन, इट इज हेटेरो ॲटम. मग ज्या कंपाऊंडमध्ये सल्फर, ऑक्सिजन आणि नायट्रोजन प्रेझेंट असेल दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. त्याचं एक्झाम्पल बघितलं होतं आपण पायरॉल. बेन्झे 4 मेंबर रिंग होती आणि त्यात नायट्रोजन कंटेन होतं तर त्याला इथे बॉन्ड होते, त्याला काय म्हटलं होतं पायरॉल. So example of homocyclic compound is the pyrrole. So in this lecture we are discuss classification of homocyclic compound. Homocyclic compound so classification. आता फर्स्ट ऑफ ऑल होमोसायक्लिक म्हणजे काय का ज्या ग्रुपमध्ये की ज्या कंपाऊंडमध्ये सेम असतं का ज्या सगळ्या कंपाऊंडचं बॉन्डिंग कसं झालं असतं एकाच कार्बन ॲटमनी, दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज होमोसायक्लिक. So what is mean by alicyclic? Homocyclic compound are further classified into two types, alicyclic and aromatic. Here acyclic compound आहे आणि इथं alicyclic compound आहे. फक्त इथे C आणि L चा डिफरंट आहे. सो याचं प्रोनाउन्सिएशन alicyclic compound. So homocyclic compound are classified into alicyclic and aromatic compound. So alicyclic compound कशाला म्हणतात? alicyclic compound. So आपल्याला बघायचं आहे alicyclic compound. These are cyclic compound, it exhibiting the property similar to that aliphatic compound. म्हणजे आपण यालाच अजून एक नाव दिलं होतं असायक्लिकला aliphatic compound. म्हणजे aliphatic म्हणजे काय? These are cyclic compound. म्हणजे जे alicyclic compound आहे हे सगळे कसे सायक्लिक कंपाऊंड आहे बट त्या कोणाच्या प्रॉपर्टी दाखवता aliphatic compound. मग aliphatic compound म्हणजे काय? असायक्लिक, ओपन चेन आणि आपण इथं अजून एक नाव दिलं होतं aliphatic. सो याच्या प्रॉपर्टी मी प्रिव्हियस लेक्चरला एक्सप्लेन केल्या होत्या. ॲलिफॅटिक कशाला म्हणतात का ज्यामध्ये स्ट्रेट चेन ऑफ कार्बन असते. बट यांनी फर्स्ट सेंटेन्स म्हटले दिस आर सायक्लिक कंपाऊंड म्हणजे कार्बनची चेन आहे पण कशात आहे इन केस ऑफ सायकलमध्ये म्हणजे ती काय केलेली आहे क्लोज केलेली. ओके, सो क्लोज अँड दिस प्रॉपर्टी इज सिमिलर टू ॲलिफॅटिक कंपाऊंड. म्हणजे ॲलिसायक्लिकमध्ये काय येतं का जे कंपाऊंड सगळे कसे असतात सायक्लिक असतात. सो सेम सायक्लिकचं एक्झाम्पल घेतलं आपण 1 2 3 4 मिथेन, इथेन, प्रोपेन, ब्युटेन. याचं काय येईल सायक्लोब्युटेन. याचं नाव काय येईल एक्झाम्पल 1 2 3 4 5 6 कार्बन आहे म्हटल्यावर
methane, ethane, propane, butane, pentane, hexane. So name of this compound is cyclohexane. Cyclohexane. This is the aliphatic कंपाऊंड. ॲलिफॅटिक कंपाऊंड कशाला म्हणायचं का ज्या कंपाऊंडमध्ये जे कंपाऊंड कोणती प्रॉपर्टी दाखवतात, सायक्लिक प्रॉपर्टी दाखवतात आणि ज्याच्या प्रॉपर्टी ॲज सिमिलर टू द aliphatic compound, that type of compound is called as alicyclic compound. And the example of alicyclic compound is the cyclobutane and cyclohexane. We take cyclopropane, ते पण करेक्ट असेल अप टू द डिकेन पर्यंत, बट इन केस ऑफ ते कसे पाहिजे सायकलमध्ये. नेक्स्ट अनदर homocyclic compound are further classified into alicyclic and aromatic. आता आपण alicyclic बघितलं, आता बघायचं आहे aromatic compound. aromatic compound, आता aromatic कशाला म्हणतात? This have the special stability and that type of compound is called as benzene. So aromatic compound कशाला म्हणतात? ज्या कंपाऊंड जे कंपाऊंड ॲज लाईक अ बेन्झीन सारखे असतात. स्ट्रक्चर ऑफ बेन्झीन इज इट स्ट्रक्चर ऑफ बेन्झीन का जे कंपाऊंड कशासारखे असतात बेन्झीन सारखे असतात त्या टाईपच्या सगळ्याच कंपाऊंडला काय म्हणतात ॲरोमॅटिक कंपाऊंड. का त्यांच्यामध्ये काय असते स्पेशल स्टॅबिलिटी असते. आता स्पेशल स्टॅबिलिटी म्हणजे काय का हे डबल बॉन्ड काय असतात अल्टरनेट असतात. तर हा बॉन्ड आपण इथं शिफ्ट केला, हा इथे शिफ्ट केला आणि हा इथे शिफ्ट केला तर याचे बॉन्ड काय होता पोझिशन चेंज होती. त्याची पोझिशन काय होती चेंज होती आणि ते कंटिन्युअसली काय असतात कॉन्जुगेशनमध्ये असतात. म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण रेझोनन्स. बेन्झीन रिंगमध्ये काय असतो रेझोनन्स असतो. त्याची मेन प्रॉपर्टी काय का त्या रिंगमध्ये काय प्रेझेंट असतो रेझोनन्स इफेक्ट. का ते कंटिन्युअसली काय असतात कंटिन्युअसली रोटेशन असतात किंवा मूव असतात. त्यातमधले इलेक्ट्रॉन हे कंटिन्युअसली काय असतात रोटेट होत असतात. मग त्यात कोणती स्पेशल स्टॅबिलिटी इट हॅज अ स्पेशल स्टॅबिलिटी. मग कोणती रेझोनन्स अँड कॉन्जुगेशन हे काय असतं बेन्झीन रिंगमध्ये प्रेझेंट असतं. आणि बेन्झीन दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज बेन्झीन. मग त्या सगळ्या बेन्झीन सारखे दिसणारे सगळे कंपाऊंड कसे असतात कसले एक्झाम्पल होईल ॲरोमॅटिक कंपाऊंड. त्याला ॲरोमॅटिक का म्हटलं कारण त्यातले जे डबल बॉन्ड आहे ते कंटिन्युअसली रोटेशन होत असतात किंवा कंटिन्युअसली ते कॉन्जुगेशनमध्ये असतात किंवा ते कंटिन्युअसली मूव्ह असतात म्हणून त्या कंपाऊंडला काय म्हणतात ॲरोमॅटिक कंपाऊंड. ओके सो इन दिस ॲरोमॅटिक कंपाऊंडचं एक्झाम्पल काय बेन्झीन रिंग. सो ॲलिसायक्लिक अँड ॲरोमॅटिक. Again, aromatic compound are further classified into benzenoid and non-benzenoid. Aromatic compound are further classified into benzenoid and non-benzenoid. So first बघायचं आपल्याला त्याच्यात benzenoid compound. So बेन्झेनॉइड कंपाऊंड नावातच आहे ज्या कंपाऊंडमध्ये बेन्झीन रिंग प्रेझेंट असते दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड बेन्झेनॉइड कंपाऊंड. का बेन्झीन सारखी रिंग काय असते त्याच्यामध्ये प्रेझेंट असते मग त्याला काय म्हणतात बेन्झेनॉइड कंपाऊंड. डेफिनेशन काय येईल दोज कंपाऊंड विच present benzene ring that type of compound are called benzenoid compound. Benzenoid compound. सो काय बेन्झेनॉइड कंपाऊंड कशाला म्हणतात का दोज कंपाऊंड विच आर प्रेझेंट द बेन्झीन रिंग दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज बेन्झेनॉइड कंपाऊंड. आता आपण प्रत्येकाचे एक्झाम्पल बघितले होते. आता बेन्झेनॉइडचं एक्झाम्पल काय येईल फर्स्ट एक्झाम्पल काय येईल त्याचं बेन्झीन कारण ज्यामध्ये बेन्झीन सारखी रिंग प्रेझेंट असते त्याचं काय एक्झाम्पल आहे फर्स्ट एक्झाम्पल इज बेन्झीन. सेकंड एक्झाम्पल
सेकंड एक्झाम्पल नॅफ्थॅलिन. काय नॅफ्थॅलिन. सो काय बेन्झेनॉइड कंपाऊंड कशाला म्हणतात? दोज कंपाऊंड विच आर प्रेझेंट which present the benzene ring, that type of compound is called as a benzenoid compound. The example of benzenoid compound is benzene and naphthalene. Another one example is naphthalene. ह्या रिंगमध्ये तीन बॉन्ड दाखवायचे आणि ह्या रिंगमध्ये 2 बॉन्ड दाखवायचे. दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड एज बेन्झेनॉइड कंपाऊंड. का ज्या कंपाऊंडमध्ये काय प्रेझेंट असते? रिंग प्रेझेंट असते. त्या कंपाऊंडला काय म्हणता? बेन्झेनॉइड कंपाऊंड. आता अगेन ॲरोमॅटिक कंपाऊंड 2 टाईपनी क्लासिफाय केलं, बेन्झेनॉइड अँड नॉन बेन्झेनॉइड. सो आता आपल्याला बघायचं आहे नॉन बेन्झेनॉइड. बेन्झेनॉइड कंपाऊंड कशाला म्हणतात? का ज्या कंपाऊंडमध्ये बेन्झीन रिंग प्रेझेंट असते दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ बेन्झेनॉइड कंपाऊंड. फॉर एक्झाम्पल बेन्झीन अँड नॅफ्थॅलिन. सो नेक्स्ट बघायचं आपल्याला नॉन बेन्झेनॉइड कंपाऊंड. non-benzenoid compound. So त्याला काय म्हणतात? नॉन बेन्झेनॉइड कंपाऊंड. सो डेफिनेशन काय? दोज कंपाऊंड विच डू नॉट प्रेझेंट द बेन्झीन रिंग दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ नॉन बेन्झेनॉइड कंपाऊंड. सो डेफिनेशन, दोज कंपाऊंड which do not present the benzene ring that type of compound are called non-benzenoid compound. काय डेफिनेशन लिहिली? दोज कंपाऊंड विच डू नॉट प्रेझेंट बेन्झीन रिंग दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड नॉन बेन्झेनॉइड. का ज्या कंपाऊंडमध्ये बेन्झीन रिंग प्रेझेंट नसते त्या टाईप ऑफ कंपाऊंडला काय म्हणता? बेन्झेनॉइड ऑर नॉन बेन्झेनॉइड कंपाऊंड. सो एक्झाम्पल, फक्त बेन्झीन रिंग प्रेझेंट असते किंवा अदर ॲटम त्याच्यामध्ये असतात, म्हणजे नुसती बेन्झीन रिंग नसते. सपोज हा बेन्झीन आहे, याला आपण नॉन बेन्झेनॉइड म्हणू शकतो का? नाही. पण यावर तुम्ही जर OH लावला, इथं CH3 लावला तर त्याचं काय येईल? तो काय येईल? नॉन बेन्झेनॉइड. म्हणजे फक्त त्यात बेन्झीन रिंग प्रेझेंट आहे का? नाही. जर दुसरे ॲटम प्रेझेंट असेल तर त्या कंपाऊंडला काय म्हणता? नॉन बेन्झेनॉइड कंपाऊंड. सो काय येईल? बेन्झीन रिंगला एक OH ग्रुप लावला, हिअर OH ग्रुप. बेन्झीन रिंगला जर OH ग्रुप, याचं नाव येतं फिनॉल. याला काय म्हणता? फिनॉल. सो एक्झाम्पल ऑफ नॉन बेन्झेनॉइड कंपाऊंड इज द फिनॉल. काय का ज्या कंपाऊंडमध्ये फक्त बेन्झीन रिंग प्रेझेंट नसून दुसरे पण ॲटम प्रेझेंट असतात दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ नॉन बेन्झेनॉइड कंपाऊंड. सो बघितलं आपण ॲरोमॅटिकमध्ये बेन्झेनॉइड आणि नॉन बेन्झेनॉइड. सो आता हेट्रोसायक्लिकमध्ये heterocyclic compound are further classified into heterocyclic aromatic and heterocyclic non-aromatic. Heterocyclic compound, there are heterocyclic compound classified into 2 types: heterocyclic aromatic compound and heterocyclic non-aromatic compound. So next definition बघायची, heterocyclic aromatic compound. heterocyclic aromatic compound. heterocyclic aromatic compound. आता heterocyclic aromatic compound, हेट्रो म्हणजे माहिती आहे डिफरंट, बट हेट्रोचा ॲक्च्युअल मिनिंग काय का ज्या कंपाऊंडमध्ये सल्फर, ऑक्सिजन अँड नायट्रोजन, सल्फर, ऑक्सिजन अँड नायट्रोजन
हे ॲटम प्रेझेंट असतील तर त्या कंपाऊंडला काय म्हणतात, हेटेरो कंपाऊंड. नेक्स्ट बघायचं आपल्याला सायक्लिक, म्हणजे हे हेटेरोच कंपाऊंड आहे पण ते सायकलमध्ये, सायकल माहिती आहे, हे कार्बन कार्बन जर क्लोज केले तर काय होती, सायकल तयार होती. ह्या टाईप ऑफ कंपाऊंडला काय म्हणतो आपण, सायकल. नेक्स्ट मिनिंग आहे ॲरोमॅटिक कंपाऊंड. आता ॲरोमॅटिकचा मिनिंग सांगितला होता का ज्या कंपाऊंडमध्ये रेझोनन्स असतो किंवा ज्यामध्ये कंटिन्युअसली बॉन्ड काय असतात, लोकेट होत असतात, दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज अ ॲरोमॅटिक कंपाऊंड. म्हणजेच मेन कन्सेप्ट एक लक्षात ठेवायची की ज्या कंपाऊंडमध्ये बॉन्ड असतील त्या टाईप ऑफ कंपाऊंडला काय म्हणतात, ॲरोमॅटिक कंपाऊंड. म्हणजे ज्या कंपाऊंडमध्ये सगळ्याच कंपाऊंडमध्ये बॉन्ड प्रेझेंट असतील तर त्या सगळ्याच कंपाऊंडला काय म्हणतात, ॲरोमॅटिक कंपाऊंड. सो मग आपण हेटेरोसायक्लिकची डेफिनेशन काय म्हणू शकतो, दोज कंपाऊंड विच इन्क्ल्यूड द रिंग. का असे काही कंपाऊंड आहे का ज्यामध्ये काय रिंग इन्क्ल्यूड केलेली, बट विच कंटेन द वन ऑर मोर दॅन हेटेरो ॲटम. मग त्यामध्ये वन किंवा एकापेक्षा जास्त काय प्रेझेंट पाहिजे, हेटेरो ॲटम. दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिक कंपाऊंड. सो काय डेफिनेशन, दोज कंपाऊंड which includes the ring and which contains which present one or more हेटेरो ॲटम. That type of compound are called heterocyclic aromatic compound. Heterocyclic aromatic कंपाऊंड. ओके, काय डेफिनेशन काय लिहिली, दोज कंपाऊंड विच include the ring and which present the one or more heteroatom, that type of compound is called as a heterocyclic aromatic compound. म्हणजे ज्या कंपाऊंडमध्ये काय का रिंग प्रेझेंट असते पण एकापेक्षा जास्त हेटेरो ॲटम प्रेझेंट असतात, त्याला काय म्हणतात, हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिक. आता सिंपल ॲरोमॅटिकमध्ये एक ट्रिक सांगितली की ज्यामध्ये बॉन्ड प्रेझेंट असतात, कोणती रिंग घ्या तुम्ही, ही रिंग घेतली, यामध्ये जर बॉन्ड प्रेझेंट आहे तर ही काय झाली, ॲरोमॅटिक झाली. जर यात बॉन्ड प्रेझेंट नसतील तर ती काय झाली, नॉन ॲरोमॅटिक. सो कळलं, ॲरोमॅटिक कंपाऊंड म्हणजे काय का ज्या कंपाऊंडमध्ये काय प्रेझेंट असतात, बॉन्ड प्रेझेंट असतात, त्याला काय म्हणतात, ॲरोमॅटिक कंपाऊंड. सो ह्या कंपाऊंडचे डेफिनेशन काय, दोज कंपाऊंड विच इन्क्ल्यूड द रिंग अँड विच आर प्रेझेंट वन ऑर मोर हेटेरो ॲटम. अगेन हेटेरो ॲटम सल्फर, ऑक्सिजन, नायट्रोजन. ज्या कंपाऊंडमध्ये रिंग असते आणि त्याच्यात सल्फर आणि ऑक्सिजन आणि नायट्रोजन प्रेझेंट असतो, बट कसं, ॲरोमॅटिक म्हणजे काय का त्यामध्ये काय असतो, बॉन्ड प्रेझेंट असतो. फॉर एक्झाम्पल बघितलं आपण, ही जर घेतली आपण 4 मेंबर रिंग विच कंटेन द हेटेरो ॲटम, काय घेतला, हेटेरो ॲटम ऑक्सिजन. ओके, आणि काय सांगितलं, ॲरोमॅटिक म्हणजे याच्यात काय बॉन्ड आहे. दिस इज द एक्झाम्पल फॉर हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिक कंपाऊंड. नेम ऑफ दिस कंपाऊंड इज फ्युरॉन. काय म्हणता याला, फ्युरॉन. अजून एक एक्झाम्पल बघितलं होतं आपण, अगेन 4 मेंबर रिंग विच कंटेन नायट्रोजन विच हॅविंग डबल बॉन्ड, दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड पायरॉल. त्याला काय म्हणतो आपण, पायरॉल. हे कसलं, फ्युरॉनचं, आणि हे कसलं, पायरॉलचं. सो हेटेरोसायक्लिक कंपाऊंडमध्ये काय एक्झाम्पल आहे, फ्युरॉन अँड पायरॉल. म्हणजे ऑक्सिजन 4 मेंबर रिंगला ऑक्सिजन कंटेन असेल आणि त्यात जर डबल बॉन्ड असतील तर त्याला काय म्हणतात, फ्युरॉन. आणि याच्यात ऑक्सिजन नायट्रोजन कंटेनिंग आणि त्याच्यात डबल बॉन्ड असतील तर त्याला पायरॉल. सो हेटेरोसायक्लिकचे कंपाऊंड, दोज कंपाऊंड विच इन्क्लुडिंग रिंग अँड दॅट टाईप ऑफ कंपाऊंड विच इज प्रेझेंट वन ऑर मोर हेटेरो ॲटम, दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड एज हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. ओके, सो आपण बघितलं हेटेरोसायक्लिकमध्ये 2 टाईप आहे, हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिक कंपाऊंड. नेक्स्ट बघायचं राहील आपल्याला हेटेरोसायक्लिक नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. काय बघायचं आहे, हेटेरोसायक्लिक नॉन ॲरोमॅटिक
कंपाऊंड. ओके, सो हेटेरोसायक्लिक आता नावातच आहे. परत हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिक कंपाऊंड. आता हेटेरोसायक्लिक आहे नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. आता नॉन ॲरोमॅटिक सेम डेफिनेशन आहे, दोज कंपाऊंड विच इन्क्ल्यूड द रिंग विच आर प्रेझेंट वन ऑर मोर हेटेरो ॲटम. एक किंवा एकापेक्षा जास्त हेटेरो ॲटम प्रेझेंट असतात. बट इथं काय येईल, इथंच करते कंटिन्यू. हेटेरोसायक्लिक नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. ओके, आता काय नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. ही डेफिनेशन इथपर्यंत सेम येणार आहे का ज्या कंपाऊंडमध्ये काय असतात ॲरोमॅटिक कंपाऊंड त्यालाच काय म्हणतात ॲरोमॅटिक किंवा नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड, नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. बट यात एक एक्स्ट्रा पॉइंट ॲड करायचा आहे. इट डू नॉट शोज रेझोनन्स. इट डू नॉट शोज रेझोनन्स. आता मी रेझोनन्स म्हणजे काय सांगितलं होतं का ज्या कंपाऊंडमध्ये रिंग प्रेझेंट असते ते सगळे काय दाखवता रेझोनन्स. म्हणजे ॲरोमॅटिकची सिम्पल डेफिनेशन सांगितली होती, बॉन्ड प्रेझेंट असेल तर त्या टाईप ऑफ कंपाऊंडला ॲरोमॅटिक म्हणतात. आणि बॉन्ड जर ॲबसेंट असेल तर त्याला काय म्हणतात नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. म्हणजे आपण इथंच जे काही एक्झाम्पल घेणार आहे त्यामध्ये काय असणार सगळे बॉन्ड ॲबसेंट असताना म्हणजे तो कंपाऊंड रेझोनन्स काय दाखवत नाही. सो डेफिनेशन ऑफ heterocyclic non-aromatic compound, the compound which include ring and which are present one or more heteroatom. याच्यात पण heteroatom present आहे. That type of compound is called heterocyclic non-aromatic compound. आणि लास्टला वर्ड ॲड करायचा इट डू नॉट शोज द रेझोनन्स. ह्या टाईपचे सगळे कंपाऊंड काय रेझोनन्स दाखवत नाही कारण त्यामध्ये काय असते ॲरोमॅसिटी नसते म्हणजे त्यात रेझोनन्स नसतो म्हणजे त्यात डबल बॉन्ड नसतात आणि डबल बॉन्ड नसल्यामुळे त्यांचं कंटिन्युअसली डिलोकलायझेशन होत नाही. सो एक्झाम्पल ही 4 मेंबर रिंग आहे त्यात अगेन हेटेरो ॲटम आहे. ओके, आता आपण काय केलं होतं हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिकमध्ये काय 2 बॉन्ड दिले होते पण आता कोणतं घेतोय आपण नॉन ॲरोमॅटिक. नॉन ॲरोमॅटिक म्हणजे त्याच्यात बॉन्ड प्रेझेंट आहे का नाही. सो याचं नाव येईल टेट्राहायड्रोफ्युरॉन. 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 हेटेरोसायक्लिकचं फर्स्ट एक्झाम्पल काय झालं टेट्राहायड्रोफ्युरॉन. अजून एक एक्झाम्पल घेतलं 6 मेंबर रिंग विच कंटेन द हेटेरो ॲटम अँड हायड्रोजन. हेटेरो ॲटम कोणता आहे नायट्रोजन. सो नेम ऑफ दिस कंपाऊंड इज पायपिरिडीन. पायपिरिडीन याला काय म्हणतो पायपिरिडीन. सो एक्झाम्पल ऑफ हेटेरोसायक्लिक नॉन ॲरोमॅटिक. सिम्पल कन्सेप्ट लक्षात ठेवायची. नॉन ॲरोमॅटिक म्हटले का त्यात काय येणार नाही बॉन्ड येणार नाही आणि ॲरोमॅटिक म्हटल्यावर काय येईल बॉन्ड येईल. सो होमोसायक्लिक हेटेरोसायक्लिक कंपाऊंड, हेटेरोसायक्लिक aromatic and non-heterocyclic aromatic. So in this lecture we are discuss total classification of organic compound. त्याच्यातलं फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज मीन बाय ऑर्गॅनिक कंपाऊंड का ज्या कंपाऊंडमध्ये काय असतो कार्बन आणि हायड्रोजन बॉन्ड प्रेझेंट असतो त्याला काय म्हणतो ॲरोमॅटिक कंपाऊंड. असायक्लिक कंपाऊंड कशाला म्हणतो का ज्यामध्ये स्ट्रेट चेन असते ते स्ट्रेट चेन असते कार्बनची दॅट टाईप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड ॲज असायक्लिक कंपाऊंड. त्याचं एक्झाम्पल बघितलं होतं मिथेन टू डिकेनपर्यंत. नेक्स्ट बघितलं होतं आपण सायक्लिक कंपाऊंड का ज्या कंपाऊंडमध्ये सायकल प्रेझेंट असते म्हणजे कार्बनच प्रेझेंट असतात बट इन केस ऑफ सायकल मग त्याचं एक्झाम्पल सायक्लोब्युटेन, सायक्लोपेंटेन, सायक्लोहेक्झेन. नेक्स्ट सायक्लिक कंपाऊंड आर फर्दर क्लासिफाईड इंटू 2 टाईप होमोसायक्लिक अँड हेटेरोसायक्लिक. होमो म्हणजे सेम का ज्या कंपाऊंडमध्ये फक्त कार्बन प्रेझेंट असतात त्याला होमोसायक्लिक. त्याचं एक्झाम्पल बघितलं होतं सायक्लोब्युटेन, सायक्लोपेंटेन. नेक्स्ट बघितलं होतं आपण हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. हेटेरोसायक्लिक कंपाऊंड हेटेरो म्हणजे ज्या कंपाऊंडमध्ये सल्फर, ऑक्सिजन आणि नायट्रोजन प्रेझेंट असतो आणि ते रिंगमध्ये असतात त्यामुळे त्यांना हेटेरोसायक्लिक. अगेन होमोसायक्लिक कंपाऊंड आर फर्दर क्लासिफाईड इंटू 2 टाईप ॲलिसायक्लिक अँड ॲरोमॅटिक. ॲलिसायक्लिकचं एक्झाम्पल बघितलं होतं सिमिलर टू ॲलिफॅटिक. ॲलिफॅटिकच्याच प्रॉपर्टी दाखवतो बट त्याचं एक्झाम्पल बघितलं होतं सायक्लोब्युटेन अँड सायक्लोहेक्झेन. नेक्स्ट बघितलं ॲरोमॅटिक कंपाऊंड. दोज कंपाऊंड शोज द ॲरोमॅटिसिटी म्हणजे बेन्झिन लाईक स्ट्रक्चर. त्या सगळ्या कंपाऊंडला काय म्हणतात ॲरोमॅटिक कंपाऊंड अँड द एक्झाम्पल ऑफ ॲरोमॅटिक कंपाऊंड इज बेन्झिन. अगेन ॲरोमॅटिक कंपाऊंड आर फर्दर क्लासिफाईड इंटू 2 टाईप बेन्झेनॉइड अँड नॉन बेन्झेनॉइड.
का ज्या कंपाऊंडमध्ये बेन्झीन प्रेझेंट असतो त्या कंपाऊंडला काय म्हणतात, बेन्झेनॉइड. म्हणजे त्याचं एक्झाम्पल बघितलं होतं बेन्झीन अँड नॅफ्थॅलिन. नेक्स्ट बघितलं होतं नॉन बेन्झेनॉइड, का ज्यामध्ये बेन्झीन प्रेझेंट नसतो बट बेन्झीन रिंगला अदर ॲटम प्रेझेंट असतात. दॅट एक्झाम्पल ऑफ नॉन बेन्झेनॉइड इज फिनॉल. नेक्स्ट बघितलं होतं हेटेरोसायक्लिक. हेटेरोसायक्लिक आर फर्दर क्लासिफाईड इंटू टू टाईप, हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिक अँड हेटेरोसायक्लिक नॉन ॲरोमॅटिक. हेटेरोसायक्लिक म्हणजे का त्यांच्यामध्ये रिंग प्रेझेंट असते आणि ॲरोमॅटिक म्हणल्यावर त्यामध्ये काय असतं, बॉन्ड प्रेझेंट असतात. सो हेटेरोसायक्लिक ॲरोमॅटिकचं एक्झाम्पल बघितलं होतं फ्युरॉन आणि पायरॉन. नेक्स्ट बघितलं हेटेरोसायक्लिक नॉन ॲरोमॅटिक, त्यामध्ये काय रिंग प्रेझेंट नसते म्हणून त्याचं एक्झाम्पल टेट्राहायड्रोफ्युरॉन अँड पिरिडीन.